हेलो डियर स्टूडेंट्स, वेलकम टू श्री एकेडमी ऑफ साइंस कराड़। एज वी हैव सीन यस्टरडे, वी हैव स्टार्टेड आवर फाउंडेशन बैचेस एंड इफ यू लाइक द वीडियोस बाय वॉचिंग दिस देन यू कैन सब्सक्राइब द चैनल, माय चैनल नोन एज विजय कुमार शिंदे। There is a bell button over there. You can click on the bell button so you can get the notifications. And if you like the video, please like the channel or like the video. Okay. So, getting to the point or getting to the topic current electricity, let us revise what we have seen yesterday. We have seen the first point, what is current? For that current, we have seen the formula I is equal to Q upon T. Okay. Further, we have seen another point, that was Ohm's law. Ohm's law. What was the formula for Ohm's law? V is equal to IR. And another point, that is resistivity. Resistivity. Rho. What was rho? Rho is equal to RA upon L, or R is equal to rho L upon A. See dear students, we have seen yesterday what is mean by current. We have seen the formula I is equal to Q upon T. We have seen Ohm's law V is equal to IR. We have seen the resistivity rho is equal to RA upon L. That is R is equal to rho L upon A. What is R? R is the resistance. What is the rho equal to? Rho is the resistivity, or another name it is known as specific resistance. L is the length of the conductor, A is the area of cross section. Similarly, in Ohm's law, V is equal to IR, V is equal to potential difference, I is equal to current, and R is the resistance. In current, I is the current, Q is the charge, and T is the time in which the charges are flowing from positive terminal of battery towards the negative terminal of battery. Okay, today we are going to see how the current flows in the circuit. And which circuit? The complicated circuit in which number of resistors are connected. Number of resistors are connected. Whether it is connected in parallel or whether it is connected in series. So let us see the resistors are connected in series and resistors are connected in parallel. Actually, you know this formula for series and parallel. I will write it down. See, for resistors are connected in series. If two resistors are connected, let it be R1 and R2. Then what will be the formula? As you know the formula, Rs is equal to R1 plus R2. We are going to see this derivation, so don't worry. First recall the formula for series, that is R is connected in series, that is resistance are connected in series. So I have written Rs, which is equal to R1 plus R2. Similarly, when two resistances are connected in parallel, then what is the formula for parallel? I will take it as 1 upon Rp, P for parallel. 1 upon Rp is equal to 1 upon R1 plus 1 upon R2. Okay, these are the formula for series and parallel. So, coming back to the derivation, but before derivation, we will see in generally one circuit. Suppose this is the circuit. Okay, here is the cell, which is your positive terminal, this is negative terminal, and let V be the potential difference of the cell. Let V be the potential difference of a cell, and in that circuit, let R be the resistance is connected in it. Let R be the resistance is connected in it. Now, the current will flow. What will be the direction of the current? From the figure you can see, there are two terminals of the cell. One is positive, other is negative. And we know that positive terminal is the higher potential. Positive terminal is the higher potential and negative terminal is the lower potential. म्हणजे जिथं तुम्ही सेल जोडताय त्या सेलला दोन टर्मिनल तुम्हाला मिळणार आहेत, एक म्हणजे पॉझिटिव्ह टर्मिनल, दुसरा म्हणजे नेगेटिव्ह टर्मिनल. पॉझिटिव्ह टर्मिनल काय असतो? तर हायर पोटेन्शियल असतो. नेगेटिव्ह टर्मिनल काय असतो? लोअर पोटेन्शियल असतो. आणि पोटेन्शियल फ्लो कसा होतो? व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ फ्लो ऑफ पोटेन्शियल?
इट फ्लोज फ्रॉम हायर टू लोअर. मोठा कोण आहे तर पॉझिटिव्ह, बारका कोण आहे तर निगेटिव्ह. मग ते डायरेक्शन कशी असणार आहे तर फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. व्हॉट विल बी द डायरेक्शन? दॅट इज फ्रॉम पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. सिमिलरली इफ आय गिव्हन इन द सर्किट टू पॉइंट्स, लेट दिस पॉइंट बी ए अँड लेट दिस पॉइंट बी बी, देन व्हॉट विल बी द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन पॉइंट ए अँड बी? इज दर एनी अदर पोटेन्शियल कनेक्टेड इन द सर्किट? नो, ओनली वन सेल इज कनेक्टेड, हेन्स द पोटेन्शियल इज व्ही. नाउ इन दॅट सेम सर्किट आय हॅव गिव्हन टू पॉइंट्स, इन दॅट टू पॉइंट द रेजिस्टर आर इज कनेक्टेड बिटवीन दॅम, दॅट इज फ्रॉम पॉइंट ए अँड बी. म्हणजे मी दोन पॉइंट घेतलेत, ए पण पॉइंट घेतलाय आणि बी पॉइंट घेतलाय, आणि त्या ए बीच्या मध्ये मी एक रेझिस्टन्स जोडलाय. तर आता मला काय करायचं आहे, या ए बी साठी मला पोटेन्शियल बघायचं आहे. मग तो पोटेन्शियल किती असणार आहे? मग तो पोटेन्शियल मला मिळणार आहे तो म्हणजे व्ही ए बी. व्ही ए बी द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन ए अँड बी. म्हणजे मी जर तुम्हाला आता विचारलं व्हॉट इज द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेझिस्टन्स आर, म्हणजे या आरच्या अक्रॉस पोटेन्शियल किती असणार आहे? एक्झॅक्टली हा वीज येणार आहे, पण आता इथं पॉइंट दिल्यामुळे त्याला फक्त आपण काय म्हणलं इथं व्ही ए बी, म्हणजे मी इथं व्ही ए बी पण म्हणू शकतो. म्हणजे तुम्ही जो वोल्ट मीटर घेणार पोटेन्शियल डिफरन्स मेजर करण्यासाठी, ओके, तो पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे ते वोल्ट मीटर तुम्हाला इथं त्याच्या पॅरलल जोडायचं आहे. कुठं जोडायचं आहे? पॅरलल, ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही इथं जोडला काय, इथं जोडला काय, बरोबर. हे तर दोन पॉइंट, तुम्ही हा पॉइंट जर इथं ए ला जोडला आणि हा पॉइंट जर तुम्ही बी ला जोडला तर तुम्हाला वीज मिळणार आहे ना तिथं, कारण दुसरा रेजिस्टर पाथ मध्ये कुठंच नाहीये, एकच रेजिस्टर आहे, ओके, एकच रेजिस्टर आहे, ठीक आहे. लेट व्ही ए बी द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेजिस्टन्स आर. नाव द करंट इज फ्लोइंग फ्रॉम द सर्किट, व्हॉट विल बी द डायरेक्शन ऑफ द करंट? इट विल फ्लो फ्रॉम पॉझिटिव्ह टू नेगेटिव्ह एज आय हॅव एक्सप्लेन यस्टरडे, ओके. This will be the direction. So how it is flowing from positive terminal to negative terminal? Let this be current I. Okay. Current is flowing. That is from positive terminal to negative terminal. And in this, as the current flows, what we see, the charges are flowing. According to the statement of current, the rate of flow of charges. That means, charges are flowing, that is from positive terminal to negative terminal. Positive charges means Q. Q are flowing from positive terminal as it goes like this and it comes back to the negative terminal. Okay. Similarly, in another point, work, power and energy, we are going to see again this charge, potential V and work done. Okay. First, let us consider how the current flows, how the potential difference acts, how the resistance is getting in the circuit, what does resistor do according to the Ohm's law. What resistor do? Resistor oppose the current. Manje enara current la resistor kay karto, current la oppose karto, manje tyala thambavto. Manje circuit madhe suppose ata 2 ampere jar current flow ta asel, tar tyacha vatet jar kutha tar ekada resistor jar asel, tar to resistor kay karto, tya current la thambavto. म्हणजे येणारा करंट जर 2 एम्पियर जर असेल तर त्याला थांबवून तो कमी प्रमाणात करंटला पास करतो. म्हणजे सपोज 2 एम्पियर तो करंट पास करतो असेल, पण पुढे रेजिस्टर वाटत असल्यामुळे तो त्याला काय करणार आहे, 2 च्या ऐवजी तो 1.5, 1.6 किंवा 1 एम्पियर अशा पद्धतीनं तो करंट काय करणार आहे, त्या सर्किटमधून फ्लो करणार आहे, ओके. गॉट इट माय पॉइंट? मग आता ह्याच्यावरून आपल्याला रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज आणि रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन पॅरलल हे आपल्याला इक्वेशन्स बघायचे आहेत. पण ते सांगण्याच्या अगोदर मी थोडं जर इथं परत एकदा रिपीट करतो. आता बघा, जितकं तुम्ही रेजिस्टर जोडला त्याच्या अक्रॉस तुम्हाला पोटेन्शियल डिफरन्स मेजर करायचा आहे. बघा माझा पॉईंट, मी काय म्हणतोय, यू हॅव टू मेजर द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेजिस्टन्स आर. म्हणजे त्या सर्किटमध्ये एक रेजिस्टर असू दे, दोन रेजिस्टर असू दे, तीन रेजिस्टर असू दे, जर तुम्हाला त्याच्या अक्रॉस पोटेन्शियल डिफरन्स जर तुम्हाला मेजर करायचा असेल तर तुम्हाला पोटेन्शियल डिफरन्स म्हणजेच वोल्ट मीटर तुम्हाला त्याच्या पॅरलल जोडायचं आहे. कोणाच्या? रेजिस्टरच्या. कळतंय मी काय सांगतोय? म्हणजे जसा इथं रेजिस्टर आर आहे त्याच्या अक्रॉस मला काय जोडायचा आहे, हा वोल्ट मीटर जोडायचा आहे, की जेणेकरून त्या रेजिस्टरच्या अक्रॉस पोटेन्शियल डिफरन्स तो काय करणार आहे, मेजर करणार आहे, ठीक आहे. सपोज मी जर इथं असे दोन रेजिस्टर मी जर कन्सिडर केले, इथून एक रेजिस्टर मिळाला, इथून एक रेजिस्टर मला मिळाला,
ठीक आहे, ह्याला मी म्हणतो आर वन, ह्याला मी म्हणतो आर टू. आता इथं परत मला पोटेन्शियल डिफरन्स मेजर करायचं, मग व्होल्टमीटर किती येणार, दोन व्होल्टमीटर येणार. एक म्हणजे ह्याला एक इथं मला मिळेल व्ही वन आणि इथं मला एक मिळेल व्ही टू. कारण रेजिस्टर किती आहेत, दोन रेजिस्टर आपल्याकडे आहेत. आता प्रत्येकाचे व्हॅल्यू सेम आहे की नाही आपल्याला माहित नाही, म्हणून व्हॅल्यूज डिफरंट असल्यामुळे आपण त्याला काय म्हणलं, इथं याला म्हणलं आर वन, ह्याला इथं म्हणलं आर टू. मग आता आर वन साठी पोटेन्शियल डिफरन्स किती येणार, व्ही वन, आणि आर टू साठी किती येणार, व्ही टू. ओके, म्हणजे अशा पद्धतीनं तो पोटेन्शियल डिफरन्स काय करतोय, प्रत्येक रेजिस्टन्ससाठी डिफरंट मिळतोय. ओके, हे कधी होतं, सिरीजमध्ये असल्यानंतर. ते आता आपण त्या डेरिव्हेशन मध्येच बघूया. आता पहिला पॉइंट आपला घेऊया, रेजिस्टन्स आर कनेक्टेड इन सिरीज. रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन सीरीज. डायग्राम ड्रॉ करून घ्या. तीन रेजिस्टर घेऊया आपण. इथं सेल आहे, त्याचा पोटेन्शियल डिफरन्स व्ही आहे. हा पॉझिटिव्ह टर्मिनल, हा निगेटिव्ह टर्मिनल. इथून करंट किती फ्लो होणार, आई एवढा करंट फ्लो होईल. इथं एक रेजिस्टर घेतला आर वन, इथं एक घेतला रेजिस्टर आर टू, इथं एक घेतला रेजिस्टर आर थ्री. ठीक आहे, इथून करंट गेला आय, इथून करंट आला किती आय, इथून करंट किती आला आय. ठीक आहे, मग आता लेट व्ही बी द पोटेन्शियल डिफरन्स. म्हणजे तुम्ही आता एक पोटेन्शियल डिफरन्स सेल दिलाय आणि तो पोटेन्शियल डिफरन्स काय झाला, या आर वन ला मिळाला, आर टू ला मिळाला, आर थ्री ला मिळाला. ठीक आहे, आता काय होत आहे, आता हे तीन रेजिस्टर्स तुमचे कसे कनेक्ट आहेत, हे तीन रेजिस्टर एका सिरीज मध्ये कनेक्ट आहेत. आता तीन रेजिस्टर ज्या वेळेला सिरीज मध्ये कनेक्शन आपण त्या वेळेला करतो, तर इथं तो रेजिस्टर काय करतो, इथं रेजिस्टर पोटेन्शियलला खाऊन घेतो. बघा, लक्ष देते का मी काय म्हणतोय, म्हणजे बघा, मी समजा आता पोटेन्शियल इथं मी दिलाय किती, फाईव्ह व्होल्ट मी जर पोटेन्शियल दिला असेल, मग हे फाईव्ह व्होल्ट कुणाला गेलं, या तिन्ही रेजिस्टरला हे पोटेन्शियल गेलं. मग आता मला ह्याच्या अक्रॉस ज्यावेळी मी पोटेन्शियल मेजर करणार, तर मला इथं फाईव्ह व्होल्ट मिळणार नाही, मला इथं किती मिळणार, इमॅजिन करूया, इथं आपल्याला दोन मिळेल, इथं आपल्याला दोन मिळेल, इथं राहिला किती, आता बघा, दोन दोन झाला चार, राहिला किती एक, म्हणजे इथं मला किती मिळणार, एक. म्हणजे हे कशावरती डिपेंड, हे या रेजिस्टरवरती डिपेंड. मग कदाचित तुम्हाला इथं एक मिळेल, इथं तुम्हाला दोन मिळेल, कदाचित व्हॅल्यूज पण चेंज होतील, वन पॉईंट मध्ये येतील, वन पॉईंट फोर येईल, वन पॉईंट सिक्स येईल. फक्त ते काय होणार आहे, या तिघांच्या मध्ये कुठेतरी ते बॅलन्स होणार आहे, फाईव्ह व्होल्ट. कळतंय मी काय म्हणतोय? ओके, लक्षात घ्या काय करायचं आपल्याला. म्हणजे जर रेजिस्टर जर तुमच्या सिरीज मध्ये असतील, तर ते पोटेन्शियल तिथं काय करतोय, तो प्रत्येक रेजिस्टर पोटेन्शियलला खाऊन घेतोय, म्हणजे कमी करतोय, म्हणजे आलेल्या पोटेन्शियल मधनं ती व्हॅल्यू तो काय करतोय, कमी करून घेतोय. मग आता तीन रेजिस्टर जर सिरीज मध्ये जोडले असतील, तर प्रत्येक रेजिस्टरच्या अक्रॉस मला पोटेन्शियल डिफरन्स मिळणार आहे. त्यामुळं आर वनच्या अक्रॉस मला इथं किती मिळणार आहे, इथं मला मिळेल व्ही वन. ठीक आहे, मग आर टू किती मिळणार आहे, इथं मला मिळेल व्ही टू. आणि आर थ्रीला मला किती मिळणार आहे, इथं मला मिळणार आहे व्ही थ्री. ठीक आहे, म्हणजे आर वनला किती मिळाला, व्ही वन, आर टूला किती मिळाला, व्ही टू, आर थ्रीला किती मिळाला, व्ही थ्री. मग दीज आर द थ्री पोटेन्शियल डिफरन्सेस फॉर थ्री रेजिस्टर्स विच आर कनेक्टेड इन सिरीज. आता जर तुम्ही फिगरमध्ये बघितलं, तर इथं पोटेन्शियल व्ही आहे, पण पुन्हा तीन पोटेन्शियल तुम्हाला मिळाले. म्हणजे टोटल पोटेन्शियल मी जर बघायला गेलो, व्हॉट विल बी द इक्वेशन, मग वी कॅन राईट द इक्वेशन. इथं मी म्हणतो सोल्युशन, वी कॅन राईट द इक्वेशन व्ही इज इक्वल टू, इट इज डिवाइडेड इन टू थ्री पार्ट, दॅट इज व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री. म्हणजे टोटल पोटेन्शियल किती आहे आपल्याकडे, व्ही, तो किती वेळा डिवाइड झाला, तीन वेळा. मग तिघांची ऍडिशन म्हणजेच टोटल पोटेन्शियल. म्हणून मी इथं इक्वेशन काय घेतलं, व्ही इज इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री. जसं मी आता उदाहरण म्हणलं होतं, हा व्ही किती होता, फाईव्ह व्होल्ट. इथं किती मिळाला, दोन. इथं किती मिळाला, दोन. इथं किती मिळाला, एक. दोन अधिक दोन अधिक एक, म्हणजे झालं किती, दोन आणि दोन चार, चार आणि एक पाच, पाच व्होल्ट. समजलं इथं? ओके. आता करंट पण आपल्याला काहीतरी बघितलं पाहिजे, करंट पण फ्लो होतोय. आता बघा, इथून ह्या सेलमधून येणारा करंट हा किती आहे, तर आय करंट आहे. हा करंट इथून आला, इथं आला.
आता सपोज मी ह्याला इथं पॉइंट घेतो, ह्याला मी म्हणतो ए आणि ह्याला मी म्हणतो इथं पॉइंट बी. ए आणि बीच्या मध्ये तीन रेजिस्टर जोडलेत, आर वन आहे, आर टू आहे, आर थ्री आहे. आता पॉइंट नोट डाऊन करून घ्या, मी काय सांगतोय बघा. वेन द रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज, करंट रिमेन्स सेम इन द सर्किट. ज्या वेळेला रेजिस्टर जर सिरीज मध्ये जोडले असतील तर करंट त्या प्रत्येक रेजिस्टर मध्ये काय राहणार आहे, सेमच राहणार आहे. आता जसं मी इथं पोटेन्शियल म्हणलं, पोटेन्शियल आपल्याकडे किती होतं, 5 व्होल्ट, पण तो प्रत्येक रेजिस्टरला पोटेन्शियल काय झालं, डिवाइड झाला. सेम आहे का पोटेन्शियल? पोटेन्शियल सेम नाहीये, पण करंट सगळीकडे सेम राहणार. म्हणजे या पोटेन्शियल नुसार सपोज 3 एम्पियर जर करंट इथून येत असेल सेलमधून, तर आर वन ला पण 3 एम्पियर मिळणार, आर टू ला पण 3 एम्पियर मिळणार आणि आर थ्री ला पण 3 एम्पियर मिळणार आहे. म्हणजे इथं पण मला करंट मला मिळणार आहे आय, इथं मला करंट मिळणार आहे आय आणि इथं पण मला करंट मिळणार आहे आय. म्हणजे तिन्ही रेजिस्टर मध्ये करंट काय असणार आहे, सेमच असणार आहे. इथं आय आहे, इथं पण आयच मिळेल, इथं पण आयच मिळेल. म्हणजे 2 एम्पियर असेल तर इथं आर वन मधनं 2 एम्पियर, आर टू मधनं 2 एम्पियर, आर थ्री मधनं पण 2 एम्पियर. ओके, मग आता इथं मी म्हणतो पोटेन्शियल डिफरन्स इज डिफरंट आणि करंट इज स्मॉल आहे, स्मॉल आहे, करंट इज सेम. जर द मेन टू पॉइंट्स हे नोट डाऊन करून घ्या, पोटेन्शियल डिफरन्स इज डिफरंट, करंट आय इज सेम. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथं ओहम्सला अप्लाय करायचं आहे. आता ओहम्सला किती वेळा अप्लाय होईल, कारण 3 पोटेन्शियल आहेत आपल्याकडे, 3 रेजिस्टर आहेत, म्हणल्यानंतर 3 ओहम्सला आपल्याला युज करायचं आहे. आता पहिल्या रेजिस्टरसाठी काय मिळणार इक्वेशन, तर इथं मला मिळेल व्ही वन इज इक्वल टू, फॉर्म्युला काय माझा, व्ही इज इक्वल टू आय आर, व्ही वन इज इक्वल टू, करंट किती आहे इथं आय, आय वन येणार नाही, आय येणार फक्त, रेजिस्टर किती आहे इथं आर वन. दुसरं इक्वेशन काय येणार, आता इथं झालं व्ही वन इज इक्वल टू आय इंटू आर वन, तसंच व्ही टू इज इक्वल टू आय इंटू आर टू, आणि तसंच इथं किती येणार, व्ही थ्री इज इक्वल टू आय इंटू आर थ्री, व्ही टू इज इक्वल टू आय इंटू आर टू आणि व्ही थ्री इज इक्वल टू आय इंटू आर थ्री. ठीक आहे, हे 3 इक्वेशन्स तुम्हाला मिळाले अकॉर्डिंग टू ओहम्स लॉ. आणि टोटल पोटेन्शियल मला एक मिळतोय. ठीक आहे, आता मी असं म्हणेन ह्या तिघांचा मिळून मला एक रेजिस्टर मिळतोय. म्हणजे आता सपोज हा रेजिस्टर किती आहे, 2 ओहम आहे, हा 3 ओहम आहे आणि हा 1 ओहम आहे, असं आपण इमॅजिन करूया. 2, 3 आणि हा 1, मग 2 आणि 3 झाले किती, 5, 5 आणि 1 झाला किती, 6. म्हणजे 6 मिळून मी एकच रेजिस्टर जर जोडला तर मला पोटेन्शियल किती मिळणार आहे, व्ही, आणि त्यातून करंट किती असणार आहे, आय. ठीक आहे, म्हणजे इथं डायग्राम मी ड्रॉ करतो. ठीक आहे, म्हणजे आता हे 3 रेजिस्टर सिरीज मध्ये जोडले, सिरीज मध्ये असल्यामुळे मी ह्याला म्हणतो आर एस, ह्याला टोटल पोटेन्शियल आपला आहे तो म्हणजे व्ही, तो म्हणजे हा व्ही, आणि इथनं करंट किती फ्लो होतोय, तर तो म्हणजे करंट आय. ठीक आहे, मग आता इथला ओहम तुला मला काय मिळेल, तर व्ही इज इक्वल टू आय इंटू आर एस, व्ही इज इक्वल टू आय इंटू आर एस, मग ते इक्वेशन मी इथे लिहितो. ठीक आहे, इथे घेतो वरती व्ही इज इक्वल टू आय इंटू आर एस, समजलं का, एक डायग्राम नोट डाऊन करून घ्या कुठेतरी. ओके, हेरप करू. आता ह्या मिळालेल्या व्हॅल्यूज मधून ह्या सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला इक्वेशन इथं पुट करायचं आहे, मग त्यासाठी मी इथं म्हणतो लेट बी इक्वेशन 1, व्ही इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री, ह्याला आपण काय म्हणलं इक्वेशन नंबर 1. आता मिळालेल्या जेवढ्या व्हॅल्यूज आहेत त्या सगळ्या व्हॅल्यूज तुम्हाला इक्वेशन 1 मध्ये काय करायचं आहे, सबस्टिट्यूट करायचं आहे. मग आता बघा व्ही ची व्हॅल्यू किती आपल्याकडे, आय इंटू आर एस, आय इंटू आर एस, सॉरी लिहिलं पाहिजे ना, सबस्टिट्यूट. अबाव इक्वेशन्स इन 1 काय येणार, पुट करा व्हॅल्यू, इतकं येणार आय इंटू आर एस इक्वल टू, आता इंग्लिश व्हॅल्यू पुट करायची आय इंटू आर वन, आय इंटू आर वन, परत प्लस व्ही टू ची व्हॅल्यू आय इंटू आर टू, प्लस व्ही थ्री ची व्हॅल्यू आय
R3. आता राइट हैंड साइड जर बघितलं तर इथे तुम्हाला I कॉमन दिसतोय, म्हणजे आता काय केलं इथे I into RS आणि इकडे मी I कॉमन बाहेर काढला, राहिलं किती ब्रैकेट मध्ये R1 प्लस R2 प्लस R3, ठीक आहे. आता इथं काय झालं, इथं करंटला आय आणि इथं इकडचं करंट आय, हे काय झालं कॅन्सल, राहिलं किती इक्वेशन, तर ते मी लिहितो RS इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3. समजलं का? फक्त हे दोन पॉइंट महत्वाचे आहेत. जिथं तुम्हाला पोटेन्शियल V मिळतोय तर पोटेन्शियल काय झाला, रेझिस्टर सिरीज मध्ये असल्यामुळे पोटेन्शियल डिवाइड झाला, प्रत्येक रेझिस्टरनं पोटेन्शियलला खाऊन घेतलं, ठीक आहे. त्यामुळे प्रत्येक रेझिस्टरला पोटेन्शियल तुम्हाला डिफरंट मिळालं, म्हणून टोटल पोटेन्शियल किती मिळालं, टोटल पोटेन्शियल डिफरन्स V इज इक्वल टू V1 प्लस V2 प्लस V3, त्याला इक्वेशन म्हणलं 1. मग आता या कंडिशननुसार आपण काय म्हणलं, पोटेन्शियल डिफरन्स इज डिफरंट, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळा मिळतोय, पण करंट तुमचा वेगळा झालाय का, करंट तुमचा एकच आहे, त्यामुळे करंट I इज सेम, ठीक आहे. मग या कंडिशन्स वरून तुम्ही आता काय केलं, ओहम्स लॉचं इक्वेशन प्रत्येकाला मांडून घेतलं आणि त्या व्हॅल्यूज फक्त इक्वेशन 1 मध्ये सबस्टिट्यूट केलं. प्रत्येक व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यानंतर तुम्हाला काय मिळालं, IRS इज इक्वल टू IR1 प्लस IR2 प्लस IR3. इकडच्या बाजूला म्हणजे राईट हँड साईडचं इक्वेशन करंट आय सगळीकडे सेम असल्यामुळे त्याला कॉमन म्हणून आपण बाहेर काढला. मग राहिलं किती ब्रॅकेटमध्ये, R1 प्लस R2 प्लस R3. मग आय ला आय कॅन्सल झाल्यामुळे तुम्हाला RS इक्वल टू किती मिळाला, R1 प्लस R2 प्लस R3. मग हे झालं तुमचं डेरिव्हेशन कशाचं, तर रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज. पॉज करा आणि नोट डाऊन करून घ्या. करा पॉज, करा पॉज, ठीक आहे. नेक्स्ट पॉइंटला जाऊया, जॉब करतो. सेकंड डेरिवेशन, रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन पॅरलल. रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन पॅरलल. डायग्राम ड्रॉ करून घ्या. ठीक आहे, आता बघा बरं फिगर काय म्हटलं इथं, रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन पॅरल, म्हणजे आता पुन्हा तीन रेजिस्टर घेतलेत R1 R2 आणि R3. आता ह्या तिघांचं कनेक्शन कसं करायचं, आपल्याला पॅरल मध्ये कनेक्शन करायचं. मग अशी कसं कनेक्ट केलं होतं, आपण सिरीज मध्ये केलं होतं, एकानंतर एक पाठीमागं. म्हणजे जसे आता रेल्वेचे डबे आहेत, एक डबा पुढे गेला की त्या पाठीमध्ये दुसरा डबा, त्या पाठीमध्ये तिसरा डबा, तसं आता इथं जोडलंय का, इथं जोडलेलं आहे. इथं आता एकाच पॉइंटला आपण तीन रेजिस्टर्स जोडलेत. तिथं याला मी म्हणतो इथं ए पॉइंट, याला मी म्हणतो इथं बी पॉइंट. ए पासून मी तीन वेळा वायर डिवाइड केली. पहिल्या वायरला मी R1 जोडला, दुसऱ्या वायरला R2 जोडला आणि तिसऱ्या वायरला R3 जोडला. आणि परत ते आलेले तीन पॉइंट हे कुठे जोडले, तर एक कॉमन पॉइंट घेतला बी पॉइंट. म्हणजे ए इज द कॉमन पॉइंट अँड बी इज द कॉमन पॉइंट. मग आता इथं मी पोटेन्शियल डिफरन्स V दिला, म्हणजे इथं मी सेल जोडलाय. पोटेन्शियल फ्लो होणार, कसा फ्लो होणार, पॉझिटिव्ह पासून निगेटिव्हला, ठीक आहे. आता इथून करंट किती येणार, तर हा आय एवढा करंट आला. आता करंट हा कुठपर्यंत आला, करंट इथं ए पर्यंत आला. आता ए पर्यंत आल्यानंतर हा करंट काय झाला, येणारा करंट. आता मगाच्या ज्या डायग्राम मध्ये जर बघितलं तुम्ही, तर तुम्हाला हे तीन रेजिस्टर असे दिसत असतील, ठीक आहे. इथं R1 होता, इथं R2 होता, इथं R3 होता. इथून येणारा करंट हा किती होता, आय, ठीक आहे. R1 मधनं किती गेला, आय गेला. R2 मधनं किती गेला, आय गेला. R3 मधनं किती गेला, आय गेला. म्हणजे जो पाथ त्याला मिळाला, तो पाथ त्याला कुठे डिवाइड झाला का, कुठंच नाही.
म्हणजे त्याला एकच रस्ता मिळाला जाण्यासाठी, त्या करंटला जाण्यासाठी एकच रस्ता मिळाला आणि त्या एकाच रस्त्यावरती तीन रेजिस्टर्स मिळाले, म्हणजे तीन स्टॉप मिळाले, एक R1चा स्टॉप, एक R2चा स्टॉप आणि एक R3चा स्टॉप. मग त्या एकाच वाटेत तिघजण असल्यामुळे प्रत्येकाला करंट हा सेमच राहिला. पण इथं तसं काय होतंय का, इथं येणारा करंट आय आहे पण इथं जसं तो ए ला पोचला की त्याला तीन रस्ते डिवाइड झाले, एक पाथ इकडे वरती गेला, एक पाथ सरळ गेला, एक पाथ इकडे तिसरा गेला, ठीक आहे, असे तीन पाथ त्याला मिळाले. त्यामुळे आता करंट काय झाला, इथं येणारा करंट तुमचा डिवाइड झाला. मग R1 मधनं करंट किती जाणार आहे, तर तो म्हणजे I1. R2 मधनं करंट किती जाणार, तर तो म्हणजे I2. आणि R3 मधनं करंट किती जाणार आहे, तर तो म्हणजे I3. म्हणजे मगाशी करंट सेम होता, आता करंट काय झाला, आता करंट इज डिफरंट. बघा, मगाशी करंट सेम होता, आता करंट काय झाला, करंट एका जंक्शन पॉइंटला आल्यानंतर तो काय झाला, तीन ठिकाणी डिवाइड झाला. R1 ला एक करंट गेला, R2 ला एक करंट गेला, R3 ला एक करंट गेला, ठीक आहे. म्हणजे आता सपोज करंट आपला किती येतोय, 6 एम्पियर जर समजा करंट येतोय, तर इकडे 2 एम्पियर गेला, इकडे 2 गेला, इकडे 2 गेला, किंवा इकडे 1 गेला, इकडे 3 गेला, इथं 2 गेला, अशा पद्धतीनं तो काय करणार आहे, डिवाइड करणार आहे. इट डिपेंड्स ऑन द रेजिस्टर्स, रेजिस्टर्सच्या व्हॅल्यूज वरून ते करंट त्या पद्धतीनं काय होतील, डिवाइड होतील. ओके, मग आता बघूया, सिरीज मध्ये करंट सेम होता, पॅरल मध्ये करंट इज डिफरंट. सिरीज मध्ये पोटेन्शियल डिफरन्स सेम होता का डिफरंट होता, पोटेन्शियल इकडं डिफरंट होता, इथं व्ही डिफरंट होता, इथं आय सेम आहे. आता ह्याच्या बरोबर अपोजिट इथं वर्किंग करणार. बघा, आय सेम होता, इथं आय काय झाला, आय डिफरंट झाला, इथं व्ही डिफरंट होता, पण आता इथं व्ही काय राहणार, इथं व्ही तुम्हाला सेम मिळेल. कारण तुम्ही आता ह्या ए आणि बीचा फक्त विचार करताय, कारण ह्या ए आणि बी मध्येच फक्त हे तीन रेजिस्टर जोडलेत. मग आता ह्या सगळ्यांसाठी पोटेन्शियल काय राहणार आहे, पोटेन्शियल इथं तुमचा वीज राहणार आहे, म्हणजे जो तुम्ही व्ही अप्लाय केलाय तो वीज तुम्हाला इथं मिळतोय. बरं, इथं पोटेन्शियल सेमच का मिळतंय ते आता सांगतो, लक्ष द्या. सपोज R1 आणि R2 मी क्लोज केलं, R1 R2 मी काय केलं, क्लोज केलं, तर क्लोज केल्यानंतर ती डायग्राम तुम्हाला अशी दिसते का रे, ही डायग्राम तुम्हाला अशी दिसते का, बघा बरं, ठीक आहे. सपोज मी R1 R2 काढला तर फक्त R3 राहिला, परत ही डायग्राम अशीच मिळाली का, म्हणजे R1 च्या ठिकाणी फक्त इथं काय आला, R3. मी R1 R3 काढला तर कोण राहिला, आता R2 राहिला. म्हणजे प्रत्येक रेजिस्टरचं सर्किट माझ्याकडे असं राहणार आहे, काय बदल होतोय का, काहीच बदल होत नाही, ठीक आहे. परत एकदा लक्ष द्या, मी R2 R3 ला क्लोज केलं, R2 आणि R3 ला क्लोज केलं, तर मला सर्किटमध्ये फक्त R1 दिसतोय, म्हणजे हे सर्किट मला असं मिळालं. मी R1 आणि R3 ला क्लोज केलं तर पुन्हा फक्त मला सर्किट काय दिसतंय, R2 सर्किट दिसतंय, असं पुन्हा मला हे असं मिळालं R2. आणि R1 R2 ला मी क्लोज केला तर मला हे फक्त सर्किट R3 सर्किट दिसतंय, मग तिथे फक्त येणार R3, म्हणजे हे कनेक्शन ऍज इट इज राहते, बदलते का कनेक्शन, नाही. म्हणून ह्या तिन्ही रेजिस्टरला पोटेन्शियल काय राहणार आहे, सगळीकडे सेमच राहणार आहे. त्यामुळे पॉइंट टू बी नोटेड, पोटेन्शियल इज सेम, करंट इज डिफरंट. मगाशी पोटेन्शियल इज डिफरंट, करंट इज सेम, आता काय होणार, पोटेन्शियल इज सेम, करंट इज डिफरंट, ठीक आहे. ते लिहितो इथं, पोटेन्शियल इज सेम आणि करंट इज डिफरंट, करंट इज डिफरंट, ठीक आहे. आता परत आपल्याला ओम्स लॉ वापरायचा आहे, ओम्स लॉ यूज करा प्रत्येक रेजिस्टर साठी. पोटेन्शियल आता सेमच आहे, त्यामुळे मी बाजूला लिहितो इक्वेशन, व्ही इज इक्वल टू करंट आय इंटू आर, ठीक आहे. आपल्याला काय मिळालंय, आपल्याला करंट डिवाइड झालाय, ठीक आहे. करंट डिवाइड झाल्यामुळे मी काय घेतो, तर टोटल करंट आय इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3, त्यांना मी म्हणतो इक्वेशन नंबर 1.
मग अशी V होता ना, V इज इक्वल टू V1 प्लस V2 प्लस V3. आता काय मिळते मला, I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3. मग आता मला ओम्स लॉचं इक्वेशन घ्यायला पाहिजे सगळ्यांसाठी, आणि त्या व्हॅल्यूज मला तिथं वन मध्ये सबस्टिट्यूट केलं पाहिजे. मग आता अकॉर्डिंग टू ओम्स लॉ, R1 साठी ओम्स लॉ किती मिळेल, V इज इक्वल टू I1 R1. V तर सेमच आहे, ठीक आहे. आपल्याला पाहिजे I1 चं इक्वेशन, म्हणजे हेच इक्वेशन मी जर अरेंज केलं तर I1 इज इक्वल टू किती मिळणार, I1 इज इक्वल टू V R1 पलीकडे आला म्हणजे ह्याला डिवाइड झाला, म्हणजे I1 इज इक्वल टू V अपॉन R1. समजलं का? ते मी आता तीन इक्वेशन साठी मी घेऊन घेतो. इथं लिहितो मी I1 इज इक्वल टू V अपॉन R1, तसंच I2 इज इक्वल टू मला किती मिळेल, V अपॉन R2, व्हेरी गुड. आणि I3 इज इक्वल टू किती येणार, V अपॉन R3, ठीक आहे. आणि आता चौथं इक्वेशन, म्हणजे इथलं इक्वेशन. आता हे इक्वेशन घ्यायचं आहे, जसं मी मगाशी म्हणलं, तीन रेजिस्टर सिरीज मध्ये जोडल्यामुळे त्यांचा इक्विव्हॅलंट, तीन रेजिस्टर जे होते त्यांचा मिळून एक रेजिस्टर आपण जोडला होता, तसंच या तीन रेजिस्टरचा मिळून मी एक रेजिस्टर जोडतो, म्हणजे हे सर्किट मला हे असं काहीतरी मिळणार. आणि हे रेजिस्टर कसे पॅरलल मध्ये, त्यामुळे तुम्ही काय म्हणले, RP. इथं पोटेन्शियल किती आहे, V, इथं करंट किती आहे, I, ठीक आहे. म्हणजे इथं मला मिळेल I इज इक्वल टू V अपॉन RP. या तीन रेजिस्टरची मिळून एक व्हॅल्यू म्हणजे RP, ठीक आहे. ह्याच्या अक्रॉस पोटेन्शियल किती आहे, V आहे, करंट किती आहे तर आय. आता एकच रेजिस्टर आहे ना, त्यामुळे करंट तुमचं ह्यातून एकच जाणार आय, कारण ह्या तिघांचं मिळून एक व्हॅल्यू केलेलं आहे, त्यामुळे करंट आय एवढं जाणार, त्यामुळे इथं आय कन्सिडर केलं, आय इज इक्वल टू V अपॉन RP, ठीक आहे. हे पुसू, ओके. आता काय करा, सबस्टिट्यूट अबाव इक्वेशन्स इन वन. या सगळ्या व्हॅल्यूज काय करायच्या, इक्वेशन वन मध्ये पुट करायचे. मग आता आयची व्हॅल्यू किती आहे, V अपॉन RP इज इक्वल टू I1 किती आहे, V अपॉन R1 प्लस I2 किती आहे, V अपॉन R2, I3 किती आहे, V अपॉन R3, ठीक आहे. आता परत खाली V अपॉन RP इज इक्वल टू, इथं कॉमन काय रे, RHS इक्वेशन मध्ये V कॉमन आहे का, मग आता V ला मी बाहेर घेतो, पुढे ब्रॅकेट टाकतो, इक्वेशन घेतो, काय येणार, इथं येणार 1 अपॉन R1 प्लस 1 अपॉन R2 प्लस 1 अपॉन R3. काय कॅन्सल झालं, V ला V कॅन्सल झालं, राहिलं किती, आता जागा नाही, तुम्ही आता लिहून घ्या किंवा मी इथं लिहितो. ठीक आहे, मिळालं का सिरीज आणि पॅरल साठी इक्वेशन. सिरीजचं काय होतं, RS इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3. पॅरल साठी कसं मिळतंय, रेसिप्रोकल मध्ये मिळतं, म्हणजे 1 अपॉन RP इज इक्वल टू 1 अपॉन R1 प्लस 1 अपॉन R2 प्लस 1 अपॉन R3, ठीक आहे. पॉज करा आणि इक्वेशन लिहून घ्या, करा पॉज. नोट डाउन, ठीक आहे, समजलं, ओके, व्हेरी गुड. पुसू, ठीक आहे. दोन डेरिवेशन आपले झाले,
एक म्हणजे रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन सीरीज, दुसरा म्हणजे रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन पॅरलल. ठीक आहे. आता अजून एक पॉइंट फक्त घेऊया, कलर कोड रेजिस्टर. कलर कोड रेजिस्टर. आता कलर कोड रेजिस्टरला पहिल्यांदा रेजिस्टर्स हे पर्यंत कळलं पाहिजे. आता जसं आपण रेजिस्टर घेतला, आता रेजिस्टर हे दोन प्रकारे असतात. एक म्हणजे वायर बाउंड रेजिस्टर आणि एक म्हणजे कार्बन रेजिस्टर्स. रेजिस्टर्स आर ऑफ टू टाइप्स. वन म्हणजे कार्बन रेजिस्टर, दुसरा म्हणजे वायर बाउंड रेजिस्टर. कार्बन रेजिस्टर आणि वायर बाउंड रेजिस्टर. आता वायर बाउंड म्हणजे तुम्ही आता लॅब मध्ये प्रॅक्टिकल जर केलं असेल तर तुम्हाला हे असं काहीतरी बघायला मिळतं. ठीक आहे. आणि हे असं काहीतरी कनेक्शन असत. हा वायर बाउंड रेजिस्टर आहे, म्हणजे एक सॉलनॉइड असेल त्याला एक वायर गुंडाळतोय आपण, त्याला ही वायर अशी गुंडाळतोय. ओके. इथे एक टर्मिनल आहे, इथे एक टर्मिनल आहे, आणि वरच्या बाजूला एक रॉड आहे, त्या रॉडला एक टर्मिनल आहे. म्हणजे हा एक रॉड आहे आणि रॉडला इथे एक टर्मिनल आहे. म्हणजे ह्या रिओस्टॅटला तीन टर्मिनल्स आहेत, एक दोन आणि हा तीन. तर मोस्टली आपण जर बघितलं एखादं सर्किट किंवा एखादं कॉम्पोनंट, तर तो तुम्हाला दोनच पॉईंटचा तो कॉम्पोनंट असतो किंवा दोन टर्मिनलचे कॉम्पोनंट असतात. मग दोन टर्मिनल म्हणजेच एकाला म्हणायचं आहे पॉझिटिव्ह आणि एकाला म्हणायचं आहे निगेटिव्ह. जसं आता मी इथं पॉझिटिव्ह म्हणलं, इथं निगेटिव्ह म्हणलं, तसंच मी इथं पॉझिटिव्ह म्हणू शकतो, इथं मी निगेटिव्ह म्हणू शकतो. एनी हाव कसंही तुम्ही जोडलं तरी चालेल. असं काय नाही की हाच पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्ह आहे. तुम्ही ह्यालाही पॉझिटिव्ह करू शकता, ह्याला तुम्ही निगेटिव्ह करू शकता. तर राहिला तो म्हणजे तिसरा पॉइंट. हा म्हणजे काय? हा तुमचा व्हेरिएबल आहे. हा व्हेरिएबल आहे. ठीक आहे. जसं तुम्ही हा नॉब फिरवणार या रॉडवरून, तर तो करंट तुमचा काय होणार सर्किटमध्ये व्हॅरी होणार. म्हणजे सपोज मी पोटेन्शियल व्ही अप्लाय केलाय, मी 2 व्होल्ट अप्लाय केलाय, त्या 2 व्होल्ट मी असं म्हणतो, सॉरी 5 व्होल्ट मी पोटेन्शियल दिलं. 5 व्होल्ट सर्किटमध्ये किती? 5 व्होल्ट. 5 व्होल्ट दिल्यानंतर त्या सर्किटमध्ये करंट मला किती मिळाला? 2 एम्पियर मला करंट मिळाला. पाच व्होल्ट आणि करंट किती? 2 एम्पियर. ठीक आहे. 5 व्होल्ट दिला, 2 एम्पियर एवढा करंट मिळाला. आता इतर रेजिस्टर आहे ना, रेजिस्टर म्हणजे समजा ते हा रिओस्टॅट आहे, रेजिस्टर आहे, वायर बाउंड रेजिस्टर आहे. तर त्यानं काय केलं? त्यानं पोटेन्शियलला खाऊन घेतलं. जसं आपण मगाशी बघितलं, पोटेन्शियलला कमी केलं, म्हणजे 5 व्होल्ट तिथं काय असेल ते खाऊन घेतलं त्यानं. आता करंट, करंटचं बघतोय ना आपण, करंट करंट येणारा किती? 2 एम्पियर. मग ह्या रेजिस्टरच्या व्हॅल्यूजवरून इथून हा करंट किती करणार? इथून तो करंट कमी करेल. मग इथं करंट तो किती असेल? साधारण 1.5 एम्पियर. म्हणजे तो त्या करंटला अपोज करतोय, त्या करंटला काय करतोय? अपोज करतोय. ठीक आहे. मग हे काम कोणाचं आहे? तर ह्या रेजिस्टरचं आहे. म्हणून त्याला आपण वायर बाउंड रेजिस्टर म्हणतोय. मग आता ही कमी जास्त जी करंट तो करणार, तो कमी जास्त म्हणजे कोणापासून करणार? तर ह्या व्हेरिएबल पासून. म्हणजे हा नॉब जर मी पुढे मागे सरकवला तर मी अजून करंट कमी कमी जास्त करू शकतो. सपोज मला आता 2 एम्पियर मिळतो ना, इथं असेल तर मला 2 एम्पियर मिळतोय, पण इकडे आणल्यानंतर मला तो 1.5 मिळतोय. म्हणजे इथून तू इथं पण काय झाला, 1.5 पासून ते 2 एम्पियर पर्यंत तो व्हॅरी झाला. आलं लक्षात? समजलं? हा नॉब जर इथं आला तर इथं मला किती मिळतोय? 2 एम्पियर. पण जसा नॉब मी इथून इकडे फिरवला, इथं पण आलो, तर मला इथं किती मिळतोय? 1.5 एम्पियर.
मग जसं मी आता पाहिजे तेवढा मी इथं करंट मी मॅनेज करू शकतो ना इथं आधीमध्ये. मग सपोज मला सर्किटमध्ये पाहिजे किती 1.8 एम्पियर, मग मी तो इथं कुठेतरी आणून ठेवणार मध्ये. मग समजा मला पाहिजे 1.7 एम्पियर, तो इथं कुठेतरी मॅनेज करणार मी अलक्षात. म्हणून त्याला आपण काय म्हणतोय व्हेरिएबल. मग अशा रेजिस्टरला आपण काय म्हणतोय वायर बाउंड रेजिस्टर, ठीक आहे. ह्याला आपण म्हणतोय रिओस्टॅट. रिओस्टॅट मग आता राहिला कुठला कार्बन रेजिस्टर. कार्बन रेजिस्टर तुम्हाला हे असं काहीतरी बघायला मिळेल. कार्बन म्हणजे दीज आर व्हेरी स्मॉल इन साईज, हे अगदी लहान आहेत, लहान स्मॉल इन साईज कार्बन रेजिस्टर. हे रेजिस्टर आपण त्या ग्रीन प्लेटवरती आपण ते प्लेस करतो. म्हणजे तुम्ही जर आता बघितलं असेल तर तुम्ही तुमच्याकडे एक्झाम्पल देतो मी, तुमच्याकडे आता तुम्ही मोबाईल वापरताय, जर एखादा मोबाईल खराब झाला असेल तर तुम्ही त्याला उघडून वगैरे बघितलं असेल तर उघडून बघितल्यानंतर पाठीमागे एक ग्रीन कलरची चिप असते. त्या चिपमध्ये हे असले कॉम्पोनंट्स त्यामध्ये जोडलेले असतात. मग असं जर कॉम्पोनंट एखादा असेल तर त्याला आपण म्हणतोय कार्बन रेजिस्टर, ठीक आहे. किंवा ते आपण असंही बघतो की असं पण काहीतरी असते बघा, ठीक आहे. असं पण ह्याला आपण काय म्हणतोय कार्बन रेजिस्टर्स किंवा कलर कोड रेजिस्टर आपण ते घेणार आहोत तिथं. मग आता हे रेजिस्टर जे आहेत, हे रेजिस्टर सॉरी ते कॅपॅसिटर होतं, ते कार्बन रेजिस्टर तुम्हाला असे मिळतात. कलर कोडिंग रेजिस्टर आपण त्याला म्हणतो. मग इथं तुम्हाला त्याचे कलर्स तुम्हाला बघायला मिळतील, हे असे असे हे असे, ठीक आहे. जरा फिगर मग तुम्हाला होता, ठीक आहे. हा तुमचा कार्बन रेजिस्टर आणि तर तुम्हाला असे कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. सॉरी ती मला ही बॅकग्राऊंड जी होती ती हे जी होती कॅपॅसिटर जी होती, हा तुमचा रेजिस्टर कार्बन रेजिस्टर. मग दीज आर द कलर कोड्स. इथं जे ब्लॅक्स ब्लॅक लाईनमध्ये तुम्हाला दिसतात ते काय आहेत, ते कलर कोड आहेत. मग ते कलर कोड तुम्हाला कलरवरून तुम्हाला सांगता येईल की ह्या रेजिस्टरची व्हॅल्यू किती आहे, म्हणजे किती ओम आहे, 3 ओम आहे, 5 ओम आहे, 10 ओम आहे, ती व्हॅल्यू आपण काढू शकतो. मग कशी काढायची तर त्यासाठी कलर कोडिंगचा आपल्याला एक टेबल मिळतो, त्या टेबलवरून आपण फाइंड करू शकतो. मग तो टेबल आहे, तो टेबल लिहायचा आहे, ड्रॉ करून घ्या. इतका जरा शब्द जरा लिहा व्यवस्थित सांगतोय मी. याला कलर म्हणलंय, इथं फर्स्ट डिजिट म्हणलंय, इथं सेकंड डिजिट म्हणलंय, इथं मल्टीप्लायर म्हणलंय, इथं जो आहे तो म्हणजे टॉलरन्स. काय येतं तर टॉलरन्स, TOLERANCE, ठीक आहे. आता डिजिट लिहून घ्या, 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. मल्टीप्लायर 10^0 म्हणजे 1, 10^1, 10^2, 10^3, 10^4, 10^5, 10^6, 10^7, 10^8, 10^9.
4 9 r, then 3 3 3 r ±5% ±10%, आणि ते आणि शेवटला नो कलर ±20%. ठीक आहे, नोट डाऊन करून घ्या. पॉज करा, टेबल ड्रॉ करून घ्या. टेबल मध्ये व्हॅल्यूज लिहा. पहिल्यांदा कलर दिले सगळे, सिक्वेन्स आहे, तो सांगतो मी कसं लक्षात ठेवायचं ते. परत फर्स्ट डिजिट आहे, सेकंड डिजिट आहे, मल्टीप्लायर आहे, टॉलर. तिथून परत 0 1 2 3 4 5 6 7 8 9 पर्यंत जायचं आहे. तसं सेकंड डिजिटला सेम नंबर 0 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे टोटल डिजिट किती? 10 डिजिट. ओके, मल्टीप्लायर जिथं 0 आहे त्याला म्हणायचं 10^0 म्हणजे किती? 1. म्हणजे तर ब्राऊनला 1 डिजिट येणार, त्याला आपण 10^1 घेतो, 10^2 म्हणजे पॉवर पण तुम्हाला काय करायचं, इन्क्रीज करत जायचं 10^9 पर्यंत. गोल्डला आला की 10^-1, सिल्वरला 10^-2, नो कलरला पॉवर नाही. ठीक आहे, मग आता टॉलरन्स आहे. टॉलरन्स गोल्डला आहे ±5%, सिल्वरला आहे ±10%, आणि नो कलरला आहे ±20%. आता तुम्ही म्हणत असाल व्हॉट इज मीन बाय टॉलरन्स. ठीक आहे, म्हणजे आता जो रेजिस्टर आहे त्याच्यावरती कलर्स असतील, मग कलरच्या प्रमाणे तो डिजिट बघायचा आणि ते कॅल्क्युलेशन करायचं, आणि त्या कॅल्क्युलेशनवरून येणारी जी व्हॅल्यू आहे ती तुमच्या रेजिस्टरची किंमत असणार आहे. तर इथं टॉलरन्स म्हणजे काय? टॉलरन्स म्हणजे थोडक्यात त्याची कॅपॅसिटी आपण म्हणू की त्या रेजिस्टरची कॅपॅसिटी किती. ओके, त्याचा एक्झाम्पल एक घेताना तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, हे नोट डाऊन करून घ्या. आणि हे कलर कसे लक्षात ठेवायचे ते तुम्हाला मी सांगतो. आता बघा, ब्लॅक, ब्राऊन, रेड, ऑरेंज, येलो, ग्रीन, ब्ल्यू, व्हायलेट, ग्रे, व्हाईट, गोल्ड, सिल्वर, नो कलर. मग ह्यातलं पहिला डिजिट फक्त लक्षात ठेवायचा, पहिला डिजिट. ठीक आहे, मग आता कसं लक्षात ठेवायचं बघा. BB, आता मी तिथंच लिहितो, तुम्ही ते फक्त जरा सेपरेट लिहा, जागा नाही आता. बी बी इथे येणार आर ओ वाय, म्हणजे बी बी रॉय, बी बी रॉय, बी बी रॉय. जी बी, जी बी ला आता काय केलं इथं? ग्रेट ब्रिटन, ग्रेट ब्रिटन. बी बी रॉय, ग्रेट ब्रिटन, हॅव्हिंग व्हेरी गुड वाईफ, व्हेरी गुड वाईफ विथ गोल्ड अँड सिल्वर, गोल्ड अँड सिल्वर. ठीक आहे, एक सेंटेन्स लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला हे कलर कोड लक्षात राहतील. कसं म्हणायचं? बी बी रॉय, ग्रेट ब्रिटन, हॅव्हिंग व्हेरी गुड वाईफ विथ गोल्ड अँड सिल्वर. मग आता इथं बी म्हणजे ब्लॅक, बी म्हणजे ब्राऊन, आर म्हणजे रेड, ओ म्हणजे ऑरेंज, वाय म्हणजे येलो, इथं ग्रेट मधलं जी म्हणजे ग्रीन, ब्रिटन मधलं बी म्हणजे ब्ल्यू, व्हेरी मधलं व्ही म्हणजे व्हायलेट, गुड मधलं जी म्हणजेच ग्रे, वाईफ मधला डब्ल्यू म्हणजेच व्हाईट, गोल्ड तर ऍज इट इज, सिल्वर ऍज इट इज. अशा मेथडने तुम्हाला हे सगळे कलर लक्षात ठेवायचे आहेत. पाठ करायची गरज नाही, हे तुम्हाला आलं की तुम्हाला कलर्स आले. ब्लॅक, ब्राऊन, रेड, ऑरेंज, येल्लो, ग्रीन, ब्ल्यू, व्हायलेट, ग्रे, व्हाईट, गोल्ड, सिल्वर, नो कलर. समजलं? एक एक्झाम्पल देतोय, ते एक्झाम्पल फक्त आता लक्षात घ्या कसं करायचं. पॉज करा, लिहून घ्या.
first digit, second digit multiplier and tolerance. आता तुम्हाला इथं कलर तुम्हाला असे बघायला मिळतील, चार कलर आहेत. तर ते आता रीड कसं करायचं, तर आता इथं टॉलरन्स म्हणजे एक तर इथं तुम्हाला गोल्ड मिळेल किंवा एक तर तुम्हाला सिल्वर मिळेल किंवा इथं कलरच नसेल. कलर नसणार म्हणजे इथं काहीच येणार नाही, प्लेन येणार. नो कलर म्हणजे हे असं येणार टोटली, ठीक आहे. पण आता कलर आहे त्यामुळे इथं मी आता याला ब्लॅक शेड घेतो. हा तुमचा गोल्ड असेल किंवा सिल्वर असेल. मग आता रेजिस्टर तुमच्या हातात तुम्ही घेतल्यानंतर तुमच्या त्या लक्षात आलं असेल की इथं तुमचं टॉलरन्स आहे, गोल्ड असेल किंवा सिल्वर असेल किंवा कलरच नसेल. मग एका बाजूला तुमचा एकच कलर असणार आहे, तो असणार आहे तुमचं गोल्ड किंवा सिल्वर. त्याच्या बरोबर अपोजिटला जे कलर येतील तिथून तुम्हाला स्टार्ट करायचं आहे मेजरिंग करायला. मग कसं मेजर करायचं, पहिला कलर तो म्हणजे फर्स्ट डिजिट, दुसरा कलर तो म्हणजे सेकंड डिजिट आणि तिसरा कलर आहे तो म्हणजे मल्टीप्लायर. आणि मग तुमचा इकडे टॉलरन्स, मग गोल्ड असेल सिल्वर असेल, त्याच्या अपोजिटला तुम्हाला रिडिंगला सुरुवात करायची आहे, ठीक आहे. मग सपोज मी आता पहिला डिजिट आहे तो म्हणजे आपण त्याला रेड घेऊया, दुसरा आहे तो म्हणजे त्याला आपण ब्ल्यू कन्सिडर करूया, मल्टीप्लायर आहे तो म्हणजे त्याला आपण ग्रे कन्सिडर करूया, ठीक आहे. टॉलरन्स तर आपलं की ते गोल्ड आहे, ठीक आहे. असे कलर तुमचे आहेत. आता तुम्हाला रीडिंग कसं घ्यायचं आहे, कसं मेजर करायचं, त्यासाठी टेबल बघा. टेबलमध्ये आता पहिला डिजिट, पहिला कलर कोणता आहे, रेड कलर. आता रेडला फर्स्ट डिजिट नंबर किती, रेडला टू आहे का, बघा बरं. रेडला तुम्हाला पहिल्या डिजिटमध्ये रेडसाठी नंबर किती आहे, टू. ब्लॅक ब्राऊन रेड तीन नंबरला आहे का, तीन नंबरला दोन आला. त्याच्यानंतर आहे तो म्हणजे ब्ल्यू, ब्ल्यूचा डिजिट बघा बरं, सेकंड डिजिट ब्ल्यूचा सेकंड डिजिट सिक्स आहे का, सिक्स, ठीक आहे. त्यानंतर ग्रे, ग्रेला मल्टीप्लायर किती आहे बघा बरं, ग्रेला मल्टीप्लायर इन टू टेन रेस टू एट. आणि टॉलरन्स घ्यायचा आहे, गोल्डला किती टॉलरन्स आहे, प्लस मायनस 5%, ठीक आहे. मग आता हिची व्हॅल्यू किती आली रे, हिची व्हॅल्यू आली 26 इंटू 10 रेस टू 8 प्लस मायनस 5% ओहम, ठीक आहे. टू हे डिजिट एकत्र आणायचे, 26 तयार झालं, इंटू 10 रेस टू 8 घ्यायचं, प्लस मायनस 5% ऍज इट इज, आणि तो तुमचा ओहम, ठीक आहे. हे झालं एक एक्झाम्पल. दुसरं एक्झाम्पल, सपोज कलर मी दिला असा ऑरेंज ग्रीन, ऑरेंज ग्रीन व्हायलेट आणि इथं असेल सिल्वर, ठीक आहे. मग आता बघा बरं, ऑरेंजसाठी पहिला डिजिट, ऑरेंजला पहिला डिजिट किती आहे, इथे येणार 3. ग्रीनचा दुसरा डिजिट, दुसरा डिजिट किती आहे, इथे येणार 5. व्हायलेटला किती येणार, व्हायलेटला टॉलर सॉरी मल्टीप्लायर, मल्टीप्लायर किती येणार 10^7, आणि सिल्वरला किती येणार प्लस मायनस